हॅलो चिल्ड्रन्स, आज मी तुमच्या समोर एक सुंदर पोएम आणलेली आहे. पोएमचं नाव काय माहिती तुम्हाला? एग एग सरी. काय? एग एग सरी. ऐकलं का तुम्ही नाव याच्या आधी? नाही ऐकलं? तर ठीक आहे, आज आपण काय म्हणणार आहे? एग एग सरी ही पोएम म्हणणार आहे. आवडेल ना तुम्हाला माझ्यासोबत बोलायला? ठीक आहे, तर चला आता सुरुवात करायची. ठीक आहे, चला. एग एग सरी, एग एग सरी, माझे मडके भरी. एग एग सरी, माझे मडके भरी. सर आली धावून, सर आली धावून, मडके गेले वाहून. सर आली धावून, मडके गेले वाहून. बघा या पोयमध्ये काय म्हटलेलं आहे? एग एग सरी. काय म्हटलं आहे? एग एग सरी, माझे मडके भरी. तू ये लवकर लवकर आणि माझे मडके भर, असं म्हटलेलं आहे. सर आली धावून. सर कशी आली आहे? धावून आलेली आहे. आणि मडके गेले वाहून. ते मडके इतके भरले होते की ते पाण्याने काय झाले? वाहून गेले, असं या पोएम मध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर माझ्यासोबत एकदा पुन्हा म्हणा पोएम. ठीक आहे. एग एग सरी, माझे मडके भरी. एग एग सरी, माझे मडके भरी. सर आली धावून, सर आली धावून, मडके गेले वाहून. मडके गेले वाहून. ठीक आहे, आवडली तुम्हाला पोएम? ठीक आहे, चला बाय.